सुवर्ण कोकणच्या आजच्या भागात आपण जाणार आहोत पोंभुर्ले गावात. पोंभुर्ले हे देवगड तालुक्यातील एक गाव आहे आणि या गावात एक धबधबा आहे. तर ह्या धबधब्याविषयी माहिती घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तर आता आपण मुंबई गोवा हायवेवरून टर्न घेऊन विजयदुर्ग रोडने चाललो आहे. आपल्याला पाडगावला जायचं आहे. पाडगावमध्ये आपल्याला अजून 2 मित्र मिळणार आहेत, तर त्यांनी आम्हाला पाडगावला थांबायला सांगितलं आहे. 20 मिनिटाच्या प्रवासानंतर आम्ही पाडगाव येथे दत्त मंदिराजवळ थांबलो. तर इथे आम्ही आमच्या मित्रांची वाट बघत आहोत. पाडगाव येथील दत्त मंदिर हे भरपूर प्रसिद्ध आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. इथे दत्त जयंतीला मोठा उत्सव होतो. पंधरा मिनिटे वाट बघितल्यानंतर आमचे 2 मित्र आले. इथून जवळच पोंभुर्ले गावात जाण्यासाठी रस्ता आहे. त्यासाठी आपल्याला उजव्या बाजूला जायचं आहे. तर आम्ही आता तिकडेच चाललो आहे. इथून हा उजवीकडे जाणारा रस्ता पोंभुर्ले गावात जातो आणि पोंभुर्ले गावात रस्त्याच्या बाजूलाच हा धबधबा आहे. तर आज आपल्यासोबत आहेत अक्षय मेस्त्री, ज्यांनी हल्लीच झी मराठीचा लोगो अर्ध्या एकर माळरानावर साकारलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी छत्रपती संभाजी महाराज आणि श्री विठू माऊलींची देखील प्रतिमा साकारली होती. पोंभुर्ली गावात जाण्यासाठीचा रस्ता हा तीव्र उतारांचा आणि तीव्र वळणांचा आहे. त्यामुळे शक्यतो इथे येताना भरपूर काळजी घ्यावी लागते इथून ड्रायव्हिंग करताना. घाटाचा रस्ता ज्या ठिकाणी संपतो त्या ठिकाणी डावीकडेच जवळच धबधबा आहे. इथून डावीकडे वळल्यावर हा सरळ जाणारा रस्ता आहे. हा मंच धबधब्याकडे जातो. तिथे पण एक सुंदर धबधबा आहे. तर इथून एक 10 मिनटं झाल्यानंतर आम्ही धबधब्याजवळ पोचलो. हा धबधबा रस्त्याला लागूनच आहे, त्यामुळे जास्त आतमध्ये चालत जाण्याची गरज नाही लागत. 45 मिनिटाच्या प्रवासानंतर आम्ही धबधब्याच्या इथे पोचलो. त्याच्यानंतर इथे जाणारा रस्ता तुम्ही बघू शकता. छोटे मोठे दगड आहेत, पण व्यवस्थित आहे रस्ता. इथे वाहणारं पाणी देखील स्वच्छ आहे आणि आजूबाजूचा परिसर देखील खूप सुंदर आहे. आता तुम्ही पाहताय हा मुख्य धबधबा आहे. या धबधब्याच्या ठिकाणी कॉन्क्रीटचा बंधारा घालून पोहण्यासाठी एक वेगळी जागा बनवली आहे. त्याचबरोबर दोन्ही बाजूला संरक्षक भिंती देखील आहेत आणि लहान मुलांना खेळण्यासाठी वगैरे बंधाऱ्याच्या समोर देखील जागा कॉन्क्रीटची बनवलेली आहे. त्यामुळे धबधबा सुरक्षित देखील आहे. इकडे तुम्ही बघू शकता आमचे मित्र अभिषेक आणि अक्षय मेस्त्री हे धबधब्याचा अंदाज घेत आहेत. पाणी किती खोल आहे, कोण कोण कुठे कुठे पोहणार आहे. एखाद्या नवीन ठिकाणी गेल्यावर तुम्हाला पाण्याचा अंदाज येणे आवश्यक असते. त्यानुसार आमचे मित्र अभि आणि अजून मित्र एक यांनी आतमध्ये जाऊन पाण्याचा अंदाज घेतला, कुठे किती खोल आहे तो, आणि त्यानंतर मग आम्ही बाकी सर्वजण पोहण्यासाठी उतरलो. येथील पाण्याची खोली निश्चित सांगता येत नाही, तरी देखील कॉन्क्रीटच्या बंधाऱ्यापासून मुख्य धबधब्यापर्यंत याची खोली वाढत जाते. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आमचं सुवर्ण कोकण हे चॅनल सबस्क्राईब करून सबस्क्राईब बटनच्या समोरील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या चॅनलचे नवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील.